श्रोते हो नमस्कार. सप्ताह विशेषमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. 3 ऑगस्ट हा भारतीय अवयवदान दिन म्हणून सगळीकडे मानला जातो. 3 ऑगस्ट 1994 रोजी भारतातलं पहिलं हार्ट ट्रान्सप्लांट घडलं, त्याच्या स्मृती जागवण्यासाठी 3 ऑगस्टला भारतीय अवयवदान दिन आपण साजरा केला. भारतातली अवयवदानाची संख्या पाहिली तर ती 0.05 10 लाखांमध्ये होती, ती आज 0.8 इतकी 10 लाखांमध्ये येऊन पोचली आहे. इतर देशांच्या तुलनेत हे प्रमाण कमी आहे. एक दाता जास्तीत जास्त 8 जणांची आयुष्य बदलू शकतो, आयुष्य वाचवू शकतो. अशी वस्तुस्थिती असताना आज या चर्चेकडे आपण वेगळ्या दृष्टिकोनातून बघू शकतो, पाहूया. चर्चेसाठी आमंत्रित केलंय डॉक्टर मनीष माळी यांना. सर नमस्कार. नमस्कार. डॉक्टर मनीष माळी हे मूत्रपिंड विकार तज्ज्ञ आहेत आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणाच्या अनेक शस्त्रक्रियांचा अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. त्यांच्यासोबत आहेत मयुरी बर्गे. नमस्कार. मयुरी नमस्कार. अवयव प्रत्यारोपण समुपदेशक म्हणून गेली 15 हून अधिक वर्ष त्या काम करतायत. या दोघांशी बोलूनच आपण या विषयातली अधिक माहिती जाणून घेणार आहोत. डॉक्टर, जो 1994 सालचं मी सांगितलं की 3 ऑगस्ट 1994 भारतातलं पहिलं हार्ट ट्रान्सप्लांट घडलं, त्यापूर्वीही भारतामध्ये अवयवदान होत असे, त्याच्या शस्त्रक्रिया होत असत का, काय तुम्ही सांगाल? आपण जर किडनीचा इतिहास पाहिला तर 1 डिसेंबर 1971 या दिवशी सीएमसी वेल्लोर, तामिळनाडू जे वेल्लोर ठिकाण आहे त्यातलं ख्रिश्चन मेडिकल कॉलेज इथे 1 डिसेंबर 1971 रोजी भारतातलं सगळ्यात पहिलं किडनी ट्रान्सप्लांट पार पडलं. तुम्ही जर सुरुवातीचा काळ बघाल तर 1971 ते 1980-81 पर्यंत फार ट्रान्सप्लांट भारतात झालेले नाहीत. केईएम हॉस्पिटलमध्ये त्या आसपासच ट्रान्सप्लांट झाले, जसलोक हॉस्पिटल मुंबई इथं त्या आसपास ट्रान्सप्लांट झाले. पण एक गोष्ट खरी आहे की 90च्या दशकानंतरच ट्रान्सप्लांटला एक, ज्याला आपण बूस्ट म्हणतो किंवा वेग आला, तो 90च्या दशकानंतर आला. याचं कारण एक आहे की 90च्या दशकानंतर आपल्याला ट्रान्सप्लांटमध्ये इम्युनोसप्रेसिव्ह जे औषधं असतात ज्याच्यानी पेशंटची इम्युनिटी कमी होईल आणि किडनी टिकायला मदत होईल असे नवीन नवीन बरेचसे औषधं आले, आपल्याला इम्युनॉलॉजी चांगली कळायला लागली आणि त्यानंतर ट्रान्सप्लांटचे आउटकम चांगले यायला लागले आणि त्यामुळे 90च्या दशकानंतर ट्रान्सप्लांटला खऱ्या अर्थाने वेग आला. बरोबर. वैद्यकीय शास्त्रामध्ये लागलेले निरनिराळे शोध याबरोबरच एक सामाजिक परिस्थितीमध्ये पण झालेला बदल असं म्हणायला पाहिजे, कारण अवयवदानाबद्दलची जी जनजागृती आहे त्याचं प्रमाणही अलीकडच्या काळामध्ये वाढलेलं दिसतं. मयुरी, तुम्ही 15 वर्ष जवळपास याच्यामध्ये समुपदेशक म्हणून काम करता आहात, काय तुमचा अनुभव आहे या क्षेत्रामध्ये? ऍक्च्युली मी 2007 साली सुरुवात केली, त्यावेळेला अवयवदानाचं बद्दल बोलणं पण म्हणजे जे पेशंट फॅमिलीज ऐकून पण घ्यायला तयार नसायच्या. आज जर आपण पाहायला गेलं तर बरेच ठिकाणी स्वइच्छेनी अवयवदानाचे फॉर्म भरले जातात किंवा बरेच संस्था, समाजसेवी संस्था आहेत, संघटना आहेत जिथे अवयवदान सप्ताह वगैरे साजरे केले जातात, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत अवयवदानाचं महत्व पोचवता यावं. आणि आता बऱ्यापैकी लोकांना हे तर कळालेलं आहे की मरणपर्यंत अवयवदान हे 8 ते 7 लोकांचे प्राण वाचवू शकेल, पण तरीही जसं मगाशी तुम्ही सांगितलं की इतर देशांच्या तुलनेमध्ये भारतामध्ये याचं प्रमाण खूपच कमी आहे, तर हे खरं आहे आणि यासाठी अजून जाणीव जागृतीची खऱ्या अर्थाने गरज आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी पुढे येऊन अवयवदान करावं. वैद्यकीय कारणांसोबतच सामाजिक कारणं पण याला खूप कारणीभूत आहेत असं म्हणूया, आपण त्याकडे येऊच यानंतर. डॉक्टर, अवयवदानाचे 2 भाग करता येऊ शकतात का, की मृत्यू आधी केलेलं अवयवदान आणि मृत्यू पश्चात केलेलं अवयवदान, याच्याबद्दल काय सांगाल? नक्कीच, अवयवदानाचे 2 भाग आहेत. एक म्हणजे की जे नातेवाईकांनी केलेलं असतं अवयवदान, की एखादा रुग्ण असतो त्या रुग्णाला किडनी त्याच्या निकामी झालेल्या असतात आणि हा रुग्ण डायलिसिसवर असतो आणि यावेळेस याला डायलिसिसपेक्षा एक चांगली थेरपी मिळावी म्हणून याची किडनी बदलायची किंवा किडनी प्रत्यारोपणाची जी आपण शस्त्रक्रिया म्हणतो त्या शस्त्रक्रियेसाठी जी किडनी उपलब्ध होणार आहे तर ती किडनी जर घरच्या नातेवाईकांनी दिली तर त्याला आपण मृत्यूपूर्वीचं अवयवदान म्हणतो, ज्याच्यात आपण फक्त फर्स्ट डिग्री रिलेटिव्ह म्हणजे आजी आजोबा, आई वडील, सख्खे बहीण भाऊ,
पती पत्नी किंवा मुलगा मुलगी हेच लोक येतात आणि यांनी कुणी स्वइच्छेनी आपल्या रुग्णासाठी जर किडनी दिली तर त्याला मृत्यूपूर्वीचं अवयवदान म्हणतात. या अवयवदानामध्ये काही ठराविक अवयवच देता येतात आपल्याला, जसं किडनी देता येते, दुसरं म्हणजे काही कंडिशन्समध्ये लिव्हरचा काही पार्ट देता येतो, कम्प्लीट लिव्हर देता येत नाही, पण जेव्हा हृदय किंवा फुफ्फुस किंवा पॅनक्रियाज वगैरे यासारखे अवयव द्यायचे असतात तर त्यावेळेस हे जे नातेवाईक मंडळी आहेत त्यांचे अवयव आपण घेऊ शकत नाही, तर अशा वेळेस आपल्याला मृत्यू पश्चात अवयवदान करता येतं. जगातला कोणताही व्यक्ती फक्त एक त्याची इच्छा नोंदवून मृत्यूपश्चात अवयवदानास प्राप्त होऊ शकतो. अच्छा, पण ती आपण जिवंत असताना ते इच्छापत्र भरणं गरजेचं असतं की मी माझ्या मृत्यूपश्चात माझे हे अवयवदान तुम्ही करू शकता किंवा काय, त्याच्याबद्दल काही नियमावली आहे? हो मॅडम, म्हणजे याच्यामध्ये असं आहे की मृत्यूच्या आधी तुम्ही इच्छा जाहीर करू शकता की तुम्हाला अवयवदान करायचं आहे की नाही. याचं कारण असं आहे की तुमच्या कुटुंबियांना तुमची इच्छा कळणं जास्त महत्वाचं असतं, कारण मेंदूमृत अवस्थेमध्ये पेशंट ज्यावेळेला असतो तेव्हा अवयवदान करता येतं आणि त्यावेळेला पेशंट स्वतः तर सांगू नाही शकत की मला अवयवदान करायचंय किंवा काय. तर अशा वेळेला नातेवाईकांना जेव्हा आपला निर्णय माहिती असतो तेव्हा हे अवयवदान व्यवस्थितपणे आणि आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी एक समाजाला सामाजिक जबाबदारी म्हणून आणि जीव वाचवण्यासाठीचं कार्य आपण करू शकतो. तर फॉर्म भरणं हे बंधनकारक नाहीये, पण प्रतिज्ञापत्र भरल्याने आपली इच्छा आपल्या कुटुंबियांपर्यंत फर्मली पोहोचू शकते आणि मृत्यूपश्चात ते योग्य तो निर्णय घेऊ शकतात. आणि काही वेळेला जर अर्ज भरला नसला तरी सुद्धा मृत्यूपश्चात नातेवाईक हा निर्णय घेऊ शकतात की याचे हे हे अवयव आपण दान करू शकतो, असं होतो अर्थ याचा? म्हणजे याच्यामध्ये असं आहे की फॉर्म जरी भरला असला तरी आणि फॉर्म भरला नसला तरी नातेवाईकांच्या संमतीशिवाय अवयवदान हे होऊ शकत नाही. म्हणजे जरी मी फॉर्म भरून ठेवलाय पण माझ्या नातेवाईकांना माहित नाहीये आणि ज्यावेळेला त्यांना प्रत्यक्षामध्ये विचारणा केली जाते की अवयवदान करायचं आहे का, तर त्यावेळेला जर त्यांनी संमती नाही दिली मी फॉर्म भरलेला असून सुद्धा तरी सुद्धा ते अवयवदान करता येत नाही. त्यामुळे आपली इच्छा जी आहे ती फॉर्मद्वारे किंवा आपल्या इच्छा प्रगट करण्याने फॅमिलीला सांगण्याने आपला निर्णय ते जास्त महत्वपूर्ण. आणि फॅमिलीला पण हा निर्णय घेणं सोपं जात असेल ना, तर की त्या व्यक्तीनेच ते लिहून ठेवलेलं आहे म्हणजे त्याच्यामध्ये काही शंका घ्यायचं कारण नाही. हो, कारण हे एक वन ऑफ द रिझन असतं बरेचदा की मॅडम आम्हाला माहित नाहीये की त्यांना अवयवदान करणं हवं होतं की नाही, तर अशा केसेसमध्ये हे नक्कीच उपयोगी ठरू शकतं की फॅमिली कुठल्याही मनात किंतु परंतु न ठेवता त्यांची इच्छा पूर्ण करू शकते. सर, आपण मूत्रपिंड विकार तज्ज्ञ आहात. 1994 नंतर याला गती आली अवयवदानाला किंवा प्रत्यारोपणाला असं आपण म्हणूया? नक्कीच, कारण 1994 मध्ये याला एक ऑथेंटिक स्वरूप म्हणता येईल किंवा एक लीगल फ्रेमवर्क मध्ये हे मांडण्यात आलं, ज्याला ह्युमन ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन ऍक्ट म्हणतो, म्हणजे अगदी म्हणायचं ट्रान्सप्लांटेशन ऑफ ह्युमन ऑर्गन्स अँड टिश्यूज ऍक्ट 1994. तर पहिल्यांदा 1994 साली हा कायदा अस्तित्वात आला. कायदा अस्तित्वात आला ह्याचा आपण दुसरा अर्थ असा लावू शकतो की सरकारी पातळीवर आणि न्यायालयीन पातळीवर याला एक महत्व प्राप्त झालं. आणि जेव्हा सरकारी पातळीवर या गोष्टीला जेव्हा महत्व प्राप्त होतं तेव्हा हा कुठलाही मेडिकल एक्सपेरिमेंट न राहता हा एक आयुष्याचा भाग होऊन जातो आणि त्यामुळे 1994 नंतर या गोष्टीला गती आली. डॉक्टर, आपण मूत्रपिंड विकार तज्ज्ञ आहात. मूत्रपिंड प्रत्यारोपणाच्या शस्त्रक्रिया वाढल्याचं हल्ली ऐकू येतं, म्हणजे अनेकांना ते करता येणं शक्य झालंय असं म्हणूया का मूत्रपिंडाचे विकार वाढले आहेत? नक्कीच, आजकालच्या ज्या आपल्या डायग्नोस्टिक टेस्ट आहेत किंवा लॅबोरेटरी टेस्ट आहेत या टेस्ट या सर्व ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. दुसरं म्हणजे की मूत्रपिंड विकाराविषयी जी जागरूकता वाढलेली आहे, जनसामान्यातही वाढलेली आहे आणि वैद्यकीय क्षेत्रातही वाढलेली आहे, त्यामुळे एखाद्या व्यक्तीला जर काही लक्षणं असतील, समजा उलट्या होतात आहे, मळमळ होतीये, जेवण जात नाही, तर ढोबळमानांनी यासाठी किडनीच्या तपासण्या कोणी करत नाही, पण आजकाल आपल्याला लक्षात आलेलं आहे आणि किडनीच्या तपासण्या सगळीकडे उपलब्ध असल्यामुळे अशा व्यक्तींच्या सुद्धा तपासण्या केल्या जातात आणि त्यामुळे किडनी विकार जे आहेत हे फार लवकर डायग्नोज केले जातात आणि ते डायग्नोज केल्यामुळे त्यांना ट्रीटमेंट फॅसिलिटी उपलब्ध दिली जाते. दुसरी गोष्ट की आज नेफ्रॉलॉजिस्टची संख्या वाढायला लागली, युरोलॉजिस्टची संख्या वाढायला लागली, हॉस्पिटल्सची संख्या वाढायला लागलेली आहे, त्यामुळे
ज्याला आपण पूर्वी पेरिफेरी म्हणायचो किंवा तालुका पातळीवर किंवा जिल्हा पातळीवर सुद्धा आजकाल या मूत्रपिंड प्रत्यारोपणाच्या शस्त्रक्रिया होऊ लागलेल्या आहेत. आणि हे एका दृष्टीने पेशंटच्या दृष्टीने हे फार फायद्याचं झालेलं आहे की त्यांना घरापासून जवळच या शस्त्रक्रिया करता येऊ लागलेल्या आहेत. पूर्वी ज्या गोष्टीसाठी त्यांना मुंबई पुण्याला यावं लागायचं याच गोष्टी त्यांना आज त्यांच्या गाव पातळीवर शहर पातळीवर सुद्धा उपलब्ध झालेल्या आहेत. आणि डायलिसिस नंतर पुढची ही स्टेज आहे असं म्हणू आपण या विकारातली. पुढची म्हणण्यापेक्षा डायलिसिसला एक ऑल्टरनेटिव्ह किंवा पर्यायी आपण याला म्हणू शकतो. कारण ज्या व्यक्तीच्या किडनी निकामी झालेल्या असतात तर त्या किडनीला पर्यायी व्यवस्था आपल्याला काही करावी लागते. तर जे डायलिसिस आपण करतो तर डायलिसिस किडनीचं काही प्रमाणात काम करून घेतं. किडनीची सगळी कामं डायलिसिस करू शकत नाही. किडनीद्वारे जे विषारी पदार्थ शरीरातून बाहेर जाणार असतात जे जाऊ शकत नाहीत तर ते आपण डायलिसिसद्वारे ते विषारी पदार्थ काढून घेतो. पण किडनीचे बाकीचे जे काही कामं आहेत जसं व्हिटॅमिन डी तयार करणं, एरिथ्रोपोयटिन तयार करणं, या गोष्टी डायलिसिस करू शकत नाही. तर मग त्यासाठी त्याला पर्याय व्यवस्था म्हणजे थोडक्यात सांगायचं तर एखादं काम एखाद्या व्यक्तीकडून करून घेणं, मशीनद्वारे करून घेणं किंवा ते काम दुसऱ्या व्यक्तीनी करणं हा जो फरक आहे. तर दुसरी किडनी लावली तर ती किडनी या आधीच्या किडनीची सर्व कामं करू शकते. म्हणजे त्यामुळे किडनीचं काम हे दुसऱ्या किडनीद्वारे करून घेणं एखाद्या चांगलं मशीनद्वारे करून घेण्यापेक्षा केव्हाही चांगलं. मयुरी, एखाद्या रुग्णाला एखाद्या अवयवाची गरज आहे आणि तो अवयव प्रत्यक्ष मिळणं ही प्रोसिजर खूप मोठी असते. त्याच्यासाठीची जी राष्ट्रीय यादी असणं किंवा काय त्याच्याबद्दल सांगा ना. याच्यामध्ये असं होतं की जेव्हा एखाद्या रुग्णाला अवयवाची गरज असते किंवा डॉक्टर सांगतात की तुम्हाला किडनी प्रत्यारोपणाची गरज आहे, त्यावेळेला घरातलं जर कोणी पात्र नसेल अवयव देण्यासाठी तर त्यांना मृत्यूपश्चात होणारं अवयवदान जे आहे त्यासाठी नाव नोंदणी करावी लागते. आणि ती नाव नोंदणी किडनीसाठी केवळ असं नाही तर इतर जे अवयव आहेत त्यांच्यासाठी पण तीच यादी असते. हो, म्हणजे प्रत्येक अवयवासाठी कुणालाही कुठल्याही अवयवाचं प्रत्यारोपण करायचं झालं आणि मरणोपर्यंत अवयवदात्यामार्फत जर तो अवयव घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी जी काही नॅशनल यादी आहे म्हणजे केंद्रीय यादी म्हणूया त्याला आपण अवयवांची प्रतीक्षा यादी, तशीच ती रिजनल लेवलची असते, स्टेट लेवलची असते आणि झोन लेवलची असते. तर या सर्व पातळीवरती पेशंटला नावनोंदणी करावी लागते. नावनोंदणीनंतर जे काही केंद्रीय आणि राज्य पातळीवरचं जे नियमावली असते त्याच्याप्रमाणे आपल्याला त्या अवयवांचं वाटप केलं जातं आणि याच्यामध्ये पूर्णतः म्हणजे ट्रान्सपरन्सी मेंटेन केली जाते आणि पेशंटच्या पात्रतेनुसार आणि त्याच्या वैद्यकीय परिस्थितीनुसार अवयवांची प्रतीक्षा यादी मेंटेन केली जाते. प्रत्येक अवयवासाठी ही यादी वेगळी असते असं तुम्ही म्हणाल. तर ही नोंद हॉस्पिटलनी करायची असते का पेशंटनी स्वतःहून करायची असते? नाही, हॉस्पिटलला यासाठी प्रत्यारोपण समन्वयक असतात. ते या प्रक्रियेमध्ये पेशंटची मदत करतात. पेशंटकडून आवश्यक असलेले कागदपत्र म्हणजे वैद्यकीय रिपोर्ट आहेत ते, वैद्यकीय चाचण्यांचे रिपोर्ट असतील, त्यांचे आयडी प्रूफ्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी घेऊन डॉक्टरांचे रिपोर्ट्स असतील, या सगळ्या गोष्टी घेऊन त्यांची नावनोंदणी केली जाते आणि त्यांना पिरियडिकली याबद्दलचे अपडेट्स पण दिले जातात की आता त्यांच्या प्रतीक्षेची काय परिस्थिती आहे, अजून पुढे किती वेळ लागू शकतो, दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी काय काळजी घ्याव्या. तर या प्रकारचं समुपदेशन सतत करावं लागतं आणि केलं जातं. हो, आणि त्यांना म्हणजे या दरम्यानच्या काळामध्ये मानसिकदृष्ट्या आणि फिजिकली कसं स्वतःला व्यवस्थित ठेवता येईल आणि प्रतीक्षा यादीवरचा नंबर येईपर्यंत आपल्याला कसं फिट राहायचं आहे यासाठी समुपदेशन हे कंटिन्युअस बेसिसवरती करावं लागतं. डॉक्टर, कुठले अवयव जिवंतपणी दान करता येतात आणि कुठले अवयव मृत्यूपश्चात दान करता येतात याच्याबद्दल थोडी स्पष्टता आली तर बरं होईल. किडनी किंवा मूत्रपिंड जे आहे ती व्यक्ती जिवंतपणी दान करू शकते किंवा मृत्यूपश्चातही किडनीचं दान करता येतं. यकृत जे आहे, यकृत हे मृत्यूपश्चात दान करता येतं. यकृताचे काही आजार असे असतात की ज्यामध्ये रेसिपियंटला किंवा ज्याला यकृताचा विकार आहे त्याला संपूर्ण यकृताची गरज नसते तर यकृताचा थोडासा भाग जरी मिळाला तरी त्याचं काम पुरेसं असतं. तर अशा वेळेस यकृत प्रत्यारोपण सुद्धा आपण जिवंतपणे करू शकतो. पण जसं पॅनक्रियाज झालं, हार्ट झालं, फुसं म्हणजे लंग्स झाले किंवा कॉर्निया झाला डोळे, तर याचं ट्रान्सप्लांट हे मृत्यूपश्चातच होतं, ही मृत्यूपूर्वी आपण करू शकत नाही. बरोबर. कुठल्याही अवयवदानाच्या संदर्भात समुपदेशन फार महत्वाचं. हो, म्हणजे जेव्हा एखाद्या रुग्णाचं अवयव प्रत्यारोपण करायचं ठरतं त्याच्या बाबतीत
तर हे काउन्सिलिंगची सुरुवात तिथूनच होते का आणि त्याच्यातल्या कायदेशीर बाबी काय आहे त्याच्याबद्दल सांगा ना. समुपदेशन हे मृत्यू पश्चात लागणारं जे प्रत्यारोपण आहे त्यासाठी सुद्धा गरजेचं असतं. तसंच जिवंतपणी जे प्रत्यारोपण केलं जातं, दान केलं जातं, त्याच्यामध्येही गरजेचं असतं. म्हणजे समुपदेशन हे दोन्हींना गरजेचं असतं, डोनर आणि रिसिपियंट. तर रिसिपियंटमध्ये समुपदेशनाची गरज पडते अशासाठी की नव्यानेच आजार आढळून आलेला असतो आणि त्या गोष्टींनी पेशंट पूर्णपणे खचलेला असतो, तर त्या परिस्थितीतून त्यांना थोडंसं मोटिवेशनची गरज असते की याला पर्यायी उपचार ट्रान्सप्लांट हा सुद्धा असू शकतो आणि ट्रान्सप्लांट केल्यानंतर ते त्यांचं आयुष्य पूर्वीसारखं नॉर्मल जगू शकतात. मग त्या संदर्भातली माहिती त्यांना दिल्यानंतर प्रत्यारोपणापर्यंत प्रत्यक्षरित्या कसं आपण पोहोचू शकतो, म्हणजे त्यातल्या ज्या कायदेशीर बाबी तुम्ही म्हणाला, तर कायदेशीर बाबी काय आहेत ह्या त्यांना समजावून सांगितल्या जातात. यांचा अप्रोच असं असतो की किडनी तर आम्हीच डोनेट करणार आहे, मग एवढ्या सगळ्या प्रक्रिया कशासाठी. जसं आपण म्हटलेलं आहे की ही प्रक्रिया न्यायप्रविष्ट बनवलेली आहे की जेणेकरून याच्यामध्ये कोणतंही काही बेकायदेशीर गोष्टी घडायला नाही पाहिजेत. तर मग त्यांना या गोष्टी समजावून सांगितल्या जातात. कागदपत्र जी गोळा करायची आहेत, कायदेशीर कागद कुठल्या वेबसाईटवर वगैरे उपलब्ध असते, तुम्ही जे आता कागदपत्रांचा उल्लेख केला. हा, तर याची माहिती जी आहे ती ट्रान्सप्लांटेशन ऑफ ह्युमन ऑर्गन ऍक्ट 1994 याच्यामध्ये जी नियमावली आहे त्याच्यामध्ये उपलब्ध आहे. परंतु हे पेशंटला इजिली कळत नाही किंवा उपलब्धी म्हणू शकत नाही त्याची असते. समजा आता आई मुलाला किडनी देणार आहे तर त्या प्रक्रियेमध्ये कोणते कागदपत्र आवश्यक असतात, तर याची एक लिस्ट बनवलेली असते आणि ती त्यांना दिली जाते आणि त्याप्रमाणे कागदपत्र साधारण काय लागतं त्याच्यामध्ये. साधारण याच्यामध्ये त्यांचे ओळखीचे पुरावे लागतात, रहिवासीचे पुरावे लागतात. त्याच्यानंतर प्रत्येक नात्यानुसार नात्याचा पुरावा, जसं की आई वडील जर दाते असतील म्हणजे डोनर असतील, तर मग जन्म तारखेसंबंधीचे पुरावे जसं की बर्थ सर्टिफिकेट आहे, शाळा सोडल्याचा दाखला आहे, अशा पद्धतीचे पुरावे लागतात. नवरा बायको असेल तर मग विवाहाचा दाखला किंवा मुलांच्या जन्माचे दाखले. तर अशा प्रकारचे नातेसंबंध प्रस्थापित करणारे पुरावे लागतात आणि पोलिसांचं व्हेरिफिकेशन, त्याच्यानंतर रिलेशन इस्टॅब्लिश करण्यासाठी एक मेडिकल तपासणी असते, HLA नावाची तपासणी असते, तर तीही बंधनकारक आहे. ही सगळी तयारी झाल्याच्या नंतर आपण एक ह्या कागदपत्रांचं एक फायलिंग करतो आणि कमिटी ज्या असतात त्या हॉस्पिटल बेस्ड असतात, काही रिजनल लेवलच्या कमिटी असतात ज्या गव्हर्नमेंटनी प्रस्थापित केलेल्या असतात किंवा गव्हर्नमेंटनी त्याला मान्यता दिलेली असते आणि त्या कमिटी समोर ही केस ट्रान्सप्लांटचे डोनर आणि पेशंट आणि त्यांचे नातेवाईक यांना आपण त्यांच्या समोर इंटरव्ह्यूसाठी प्रेझेंट करतो. त्या कमिटीमधले लोक ही जी प्रक्रिया आहे ती कायदेशीरपणे चाललेली आहे का, स्वतःच्या स्वइच्छेनी अवयवदान करतो आहे का म्हणजे डोनर आणि पेशंट त्याची काळजी घेण्यासाठी तितका सक्षम आहे का, या सगळ्या गोष्टींची शहानिशा पडताळणी केल्यानंतर ती कमिटी याच्यासाठी निर्णय देते की यांचं ट्रान्सप्लांट होऊ शकतं की नाही आणि त्यानंतरच आपण शस्त्रक्रियेसाठी पुढे जाऊ शकतो. याला साधारण किती कालावधी लागू शकतो अंदाजे? याला साधारणपणे असं आहे की जर सर्व डॉक्युमेंट जे चेकलिस्ट म्हणतो आपण त्याला डॉक्युमेंटची, तर त्याच्यामध्ये दिले गेलेले सर्व कागदपत्र जर पेशंटकडे उपलब्ध असतील तर सर्वसाधारणपणे 15 दिवस लागतात कमिटी परमिशन मिळण्यासाठी फाईल तयार होऊन, आणि साधारण एक आठवडाभरामध्ये कमिटीची मीटिंग होऊन 3 आठवडे ते 1 महिन्याच्या कालावधीमध्ये पेशंट ट्रान्सप्लांटसाठी जाऊ शकतो. वेळ फार महत्वाचा ना याच्यात, त्या पेशंटची कंडिशन काय आहे त्याच्यावर तो वेळ कालावधी फार महत्वाचा. अगदीच काही पेशंट अगदीच ऍक्टिव्ह असतात आणि त्यांना लवकरात लवकर प्रक्रिया पूर्ण करायची असते, तर अशा परिस्थितीमध्ये काही पेशंट 15 दिवसात सुद्धा म्हणजे सगळी प्रक्रिया पूर्ण करतात. डॉक्टर, जेव्हा मूत्रपिंडाचं प्रत्यारोपण होतं त्या शस्त्रक्रिये आधी आणि नंतर काय काळजी घ्यावी लागते रुग्णाला? मूत्रपिंड शस्त्रक्रिया आपण जेव्हा करतो त्यावेळेस आपण काही प्रामुख्याने गोष्टी बघतो. एक म्हणजे की दोन्ही व्यक्तींच्या शरीरात ऍक्टिव्ह इन्फेक्शन कुठलं नाही आहे ना. जर रुग्णाच्या शरीरात कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन असेल आणि आपण शस्त्रक्रिया केली तर इन्फेक्शन नंतर वाढून रुग्णाच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे कुठलंही ज्याला आपण सब क्लिनिकल इन्फेक्शन म्हणतो किंवा लेटंट इन्फेक्शन म्हणतो की त्याच्या शरीरात त्या इन्फेक्शनचा आता प्रादुर्भाव झालेला आहे पण लक्षणं नाहीत, असे सुद्धा इन्फेक्शन्स आपल्याला शोधून काढावे लागतात आणि हे इन्फेक्शन नाहीत ना हे आपल्याला बघावं लागतं. दुसरी गोष्ट की रुग्णाच्या शरीरात कुठल्याही प्रकारचं ऑकल्ट मॅलिग्नन्सी किंवा कुठल्याही प्रकारचं कॅन्सर नाही आहे ना,
या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की दोघेही दाता आणि जो रेसिपियंट आहे दोघांनाही हृदयाचा कुठला आजार नाही ना, दोघेही अनस्थेशिया घेऊन या शस्त्रक्रिया सहन करू शकतील ना. याच्या ज्या फिटनेस टेस्ट असतात या फिटनेस टेस्ट आपल्याला कराव्या लागतात. आणि या सगळ्या फिटनेस टेस्ट झाल्यानंतर या कागदपत्रांवर सगळ्यांच्या सह्या झाल्यानंतर ही कागदपत्र कमिटी समोर जातात. आणि ज्या दिवशी ट्रान्सप्लांट होईल, रादर ट्रान्सप्लांट ज्या दिवशी असेल त्या दिवसापासूनच आपण यांना इम्युनो सप्रेशन चालू करतो. इम्युनो सप्रेशन म्हणजे आपण औषधं देऊन यांची रोगप्रतिकारक शक्ती ऍक्टिव्हली कमी करतो. ही रोगप्रतिकारक शक्ती कमी करणं यासाठी गरजेचं असतं की आपण जो अवयव या रुग्णांच्या शरीरात बसवणार आहोत हा दुसऱ्या डीएनएचा अवयव आहे. आणि या रुग्णाच्या शरीरातल्या ज्या अँटीबॉडीज आहेत त्या अँटीबॉडीज हा अवयव नष्ट करू शकतात किंवा त्याच्यावर अटॅक करून तो डिस्ट्रॉय करू शकतात. तर तो डिस्ट्रॉय होऊ नये म्हणून आपल्याला ज्या व्यक्तीच्या शरीरात प्रत्यारोपण केलेलं आहे त्याची रोगप्रतिकारक शक्ती ही कमी करावी लागते. पण ही रोगप्रतिकारक शक्ती जास्त कमी करूनही चालत नाही, कारण ती जर जास्त कमी झाली तर इन्फेक्शनची रिस्क वाढते. तर त्यामुळे याला कुठलं गणित आहे का म्हणाल का, तर असं गणित कुठलंच नाहीये. रुग्णाच्या तब्येतीनुसार, रुग्णाच्या तब्येतीनुसार आणि जे डॉक्टर्स आहेत, डॉक्टरांची जी टीम आहे त्यांच्या पूर्वीच्या अनुभवानुसार आणि त्यांच्या ज्याला आपण एक्सपर्टीज म्हणतो किंवा जे कौशल्य म्हणतो त्या कौशल्यानुसार या गोष्टी ठरवल्या जातात. म्हणजे एका व्यक्तीला, एका रुग्णाला एक डोस लागला म्हणजे पुढच्या व्यक्तीला, पुढच्या रुग्णाला हाच डोस लागेल असं नाही. त्यात थोडंफार त्या टीमचं स्किलही इन्वॉल्व्ह असतं. आणि याला जो आधार असतो हा त्या क्षेत्रात झालेल्या क्लिनिकल ट्रायल्स आपण ज्याला म्हणतो त्याचा आधार घेऊन आपण आपले प्रोटोकॉल्स ठरवत असतो. प्रत्येक सेंटर्सचे प्रोटोकॉल्स थोडेसे वेगळे असतात पण मोर ऑर लेस ते साधारण सेमच प्रोटोकॉल असतात. आता ही इम्युनो सप्रेशन लाईफ लॉंग आपण एवढा हेवी डोस नाही देऊ शकत या रुग्णांना. ह्या इम्युनो सप्रेशनचा डोस जो असतो, त्या औषधांचा डोस हा सुद्धा कालांतराने आपल्याला हळूहळू करत कमी करायचा असतो, ज्याला आपण अकोमोडेशन म्हणतो. म्हणजे ती किडनी किंवा तो अवयव त्या रुग्णाच्या शरीरात व्यवस्थितरित्या रुजला, सामावला, तर त्यावेळेस आपल्याला हे इम्युनो सप्रेशन एकदम मिनिमम ठेवायचं असतं. कारण हा रुग्ण जेव्हा बाहेर लोकांच्यात जाईल, लोकांच्यात मिसळेल, जेव्हा हा नॉर्मल आयुष्य जगायचा प्रयत्न करेल, त्यावेळेस त्याला काही इन्फेक्शन्स व्हायचा धोका असतो. तर त्या इन्फेक्शनच्या अगेन्स्ट त्याच्या बॉडीने रिॲक्ट होणं गरजेचं आहे आणि या इन्फेक्शनला कंट्रोल करणं गरजेचं आहे. तर त्यामुळे ढोबळमानाने म्हणाल तर पहिल्या आठवड्यात इम्युनो सप्रेशन जास्त असतात, पहिल्या महिन्यात कमी होतात. साधारण 3 महिने ते 6 महिने या कालावधीमध्ये एकदम बेसिक किंवा लो लेवल इम्युनो सप्रेशनच्या गोळ्या असतात. या गोळ्या या रुग्णांना चालू असतात आणि या गोळ्या यांना लाईफ लॉंग घ्याव्या लागतात. कारण लाईफ लॉंग थोडीशी इम्युनिटी मेंटेन ठेवावी लागते, लो इम्युनिटी, नाहीतर या व्यक्तीच्या शरीरातल्याच अँटीबॉडीज किंवा त्याची इम्युन सिस्टीम परत आयुष्यभरात कधी तो अवयव नष्ट करू शकतो. दीर्घकाळ चालणारी प्रक्रिया आहे तुमच्या बोलण्यावरून असं लक्षात येतं. म्हणजे केवळ किडनी असं नाही, कुठल्याही अवयवदानामध्ये ही दीर्घकाळ चालणारी प्रक्रिया आहे आणि त्यामुळे अर्थातच ती खर्चिक ही आहे. ही कोणाला परवडू शकते असा प्रश्न मनात येऊ शकतो, किंवा ज्यांना परवडत नाही त्यांच्यासाठी काही सरकारी योजना असतात. आजकाल सरकारच्या बऱ्याचशा योजना आहेत की ज्याच्यामध्ये किडनी ट्रान्सप्लांटसाठी म्हणा किंवा लिव्हर ट्रान्सप्लांटसाठी, जसं सांगायला गेलं तर मुख्यमंत्री निधी आहे, प्राईम मिनिस्टर रिलीफ फंड आहे, त्याच्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले योजना आहे किंवा पंतप्रधान जन आरोग्य योजना आहे. तर अशा योजनांमधनं पेशंटला सर्जरीसाठी मदत होते आणि त्यामुळं हे गरीब लोकांना पण ही शस्त्रक्रिया परवडू शकते. म्हणजे किडनी प्रत्यारोपण ऍटलीस्ट म्हणजे करू शकतात, त्यांना अवेलेबिलिटी होऊ शकते. आणि सरकारी इस्पितळात पण या शस्त्रक्रिया होतात. ही प्रक्रिया म्हणजे हे मूत्रपिंड प्रत्यारोपणाची सोय ही आजकाल सरकारी रुग्णालयांमध्ये पण उपलब्ध आहे. आणि यासाठी दुसरा पर्यायी व्यवस्था म्हणजे असं आहे की आजकाल बऱ्याच सीएसआर कंपन्या आहेत किंवा क्राऊड फंडिंगचे प्लॅटफॉर्म आहेत, जसं की केटो, इम्पॅक्ट गुरु, मिला, या प्लॅटफॉर्मवरती सुद्धा फंड रेज केला जातो आणि त्यामार्फतही पेशंटला मदत होते. कुठलाही अवयव देणारी जी व्यक्ती असते, जिवंतपणी अवयव देणारी, त्याच्या आयुष्यावर या सगळ्या शस्त्रक्रियेचा किंवा एकंदर गोष्टींचा काय परिणाम होतो? आपल्याला इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जो व्यक्ती स्वइच्छेनी आपल्याकडे आलेला आहे आणि तो त्याचा एक अवयव काढून त्याच्या घरच्या व्यक्तीला, ते आई वडील असतील, तो मुलगा मुलगी असेल किंवा पती पत्नी असतील, त्यांचं दुःख दूर करायसाठी, दुःख कमी करायसाठी तो जर आपल्या शरीरातला एक अवयव काढून जर त्या व्यक्तीला देतो आहे, तर आपल्यासाठी डोनर सेफ्टी किंवा जो किडनी दाता आहे
त्याची सेफ्टी ही फार महत्वाची आहे. किडनी काढल्यामुळे त्या व्यक्तीला आयुष्यात जर पुढे कसलाही परिणाम होणार असेल तर अशा वेळेस आपण त्या व्यक्तीची किडनी घेऊ शकत नाही, इनफॅक्ट घेतलीच नाही पाहिजे. कारण एका हेल्दी व्यक्तीला आपण धोका निर्माण करून दुसऱ्याचं आयुष्य चांगलं करायचा आपल्याला काहीच अधिकार नाही. ती हेल्दी व्यक्ती जी आहे, जी निरोगी व्यक्ती आहे, ती आयुष्यभर निरोगीच राहिली पाहिजे. जो रेसिपियंट आहे किंवा ज्याला किडनीची गरज आहे त्याचं आयुष्य जर आपल्याला चांगलं करता आलं उत्तम, नाही चांगलं करता आलं तर कमीत कमी ती व्यक्ती डायलिसिसवर तरी राहू शकते. पण एक हेल्दी व्यक्ती, जी निरोगी व्यक्ती, त्याला कुठल्याही स्वरूपाचं नुकसान देऊ शकत नाही. त्यामुळे डोनरला एकदा किडनी डोनेशन झालं त्यानंतर आपला जो फॉलोअप असतो तो साधारण एक महिन्याभरापर्यंत आपण फॉलोअप ठेवतो. टाके कसे आहेत, शस्त्रक्रियेची जागा कशी व्यवस्थित आहे ते बघायसाठी साधारण 3 महिने आपण त्यांना जड वजन उचलू देत नाही कारण हर्नियाची रिस्क असते. पण 3 महिन्यानंतर त्यांना परत फॉलोअपची गरज नाही आहे. त्यांनी फक्त त्यांना जे भविष्यात होणारे आजार असतात जे कॉमन माणसाला होऊ शकतात जसं डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, अशा आजार होऊ नयेत म्हणून जी एक निरोगी जीवनशैली आहे ती फॉलो केली तरी चालू. बरोबर. आणि या अनुषंगानेच मी मग असाच प्रश्न पुन्हा विचारते की इन्शुरन्स कंपन्या या पद्धतीच्या शस्त्रक्रिया लक्षात घेतात का आणि काही फायदे रुग्णांना मिळत आहेत का सध्या? ऍक्च्युली इन्शुरन्स कंपन्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या दोन वेगवेगळ्या शस्त्रक्रिया नाही आहेत. रेसिपियंट आणि डोनर या दोन्ही शस्त्रक्रिया एकच आहेत, ज्या एका वेळेस होतात, फक्त दोन वेगळ्या व्यक्तींमध्ये होतात. टेक्निकली ही एकच शस्त्रक्रिया आहे, त्यामुळे इन्शुरन्स कंपनी बऱ्याचदा डोनरचे क्लेम रिजेक्ट करतात. तर त्यांना थोडासा अवेअरनेसची गरज आहे की जरीही आपण शस्त्रक्रिया एका हेल्दी व्यक्तीमध्ये करत असू तरी ती शस्त्रक्रिया हा रेसिपियंटला किडनी बसवण्याचा एक भाग आहे, दिस इज अ पार्ट अँड पार्सल ऑफ वन प्रोसिजर ओनली. तर त्यामुळे आणि बऱ्याचशा इन्शुरन्स कंपनीज आजकाल डोनरचे क्लेम सुद्धा अप्रूव्ह करायला लागलेले आहेत. तर होपफुली कालांतरात सगळ्या कंपनीज हे ऐकतील. बरोबर. किंवा मेंदू मृत झाल्यानंतर जे अवयवदान केलं जातं त्याच्यामध्ये नेहमी ऐकला जाणारा शब्द म्हणजे ग्रीन कॉरिडॉर, तर याचं महत्व काय असतं आणि याचं आवश्यकता का भासते? कॉरिडॉर हा अत्यंत आवश्यक भाग आहे अवयवदानाच्या संदर्भात प्रक्रियेतला. कारण याच्यामध्ये असं आहे की अवयवदान करण्याचा निर्णय जर कुटुंबियांनी घेतला आणि हॉस्पिटल सुसज्ज आहे, सगळं काही यंत्रणा व्यवस्थित आहे, पण अवयव योग्य वेळेमध्ये योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचणं ही सुद्धा अत्यंत महत्वाची बाब आहे आणि त्यासाठी ग्रीन कॉरिडॉर हे प्रक्रिया सुद्धा खूपच महत्वाची आहे. या प्रक्रियेमध्ये सरकारी यंत्रणा जी आहे त्यांच्यासोबत काम करावं लागतं. तर याच्यामध्ये पोलिसांचा रोल जो आहे तो खूपच महत्वाचा असतो. हॉस्पिटल, पोलीस आणि ZTCC, नोटो, रोटो, सोटो या सगळ्याच यंत्रणा याच्यामध्ये सहभागी असतात आणि ग्रीन कॉरिडॉरचं जे नियोजन केलं जातं ते अवयव दान करण्याची संमती मिळाल्यापासून ते अवयव योग्य ठिकाणी म्हणजे प्रतीक्षा यादीप्रमाणे ज्या पेशंटसाठी तो दिला गेलेला आहे त्या पेशंटच्या हॉस्पिटलपर्यंत सुखरूपपणे पोहोचेपर्यंत रस्त्यावरचं ट्रॅफिक आणि वेळ या सगळ्यांचं समीकरण योग्य साधून तो अवयव योग्य व्यक्तीपर्यंत योग्य वेळेत सुखरूपपणे पोहोचवलं जातं. आणि दरवेळेला ते शहरातल्या शहरात होतं असंही नाही ना, म्हणजे काही वेळेला दिल्लीमध्ये अवयव उपलब्ध असतो आणि त्याचं प्रत्यारोपण पुण्यात करायचं जर असेल तर खूप मोठी यंत्रणा याच्या मागे असते, राबत असते आणि त्याचं कोऑर्डिनेशन तुमच्यासारखे समुपदेशक बघतात का? समुपदेशक जे असतात ते सगळ्यांशी कोऑर्डिनेशन करत असतात आणि ज्यावेळेला इतर राज्यातून अवयव येत असतो त्यावेळेला तिथल्या समुपदेशकांनी किंवा प्रत्यारोपण समन्वयकांनी तिथे ग्रीन कॉरिडॉर केलेला असतो. पण ते अवयव ज्यावेळेला आपल्या इथे पुण्यामध्ये पोहोचलं जातं त्यावेळेला एअरपोर्ट पासून ते आपल्या हॉस्पिटलपर्यंतचा ग्रीन कॉरिडॉर पण आपल्याला करावा लागतो. तो एअरपोर्ट अथॉरिटीशी कोऑर्डिनेशन करावं लागतं की अवयव हे लीगली अलोकेट झालेलं आहे आणि त्या संदर्भातले कागदपत्र त्यांना दाखवावे लागतात, तेव्हाच त्यांच्याकडूनही आपल्याला पुढे ग्रीन सिग्नल मिळाला जातो. माझ्या मते ऑर्गनला सिक्युरिटी चेक पण नाहीये, ऑर्गन कॅन गो थ्रू डायरेक्टली. मृत्यूपश्चात केलेलं अवयवदान 8 ते 9 जणांचे जीव वाचवू शकतं किंवा रुग्णांच्या आयुष्याचा दर्जा तरी किमान सुधारू शकतं हे लक्षात ठेवूया. आणि अवयवदानाविषयीचा अर्ज जिवंतपणी भरून ठेवणं इतकं तरी करू शकतो. भारतीय अवयवदान दिनाच्या निमित्ताने आजच्या चर्चेमध्ये आज दोघंही आपण सहभागी झालात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद. धन्यवाद.